मराठ्यांकडून उठू शकत नाही, तुम्ही ओबीसीत मराठ्यांनी यायचंच नाही असं ठाम सांगतात असा विरोधी पक्ष आहे, देशात कुठंच नसणार आहे, त्यामुळं तुम्ही मराठ्यांना सल्ले देऊ नका, कारण मराठ्यांना चांगलं माहिती कोण आपला आहे आणि हेच तुम्हीच आहेत की जे गायकवाड आयोगाला सुद्धा बोगस म्हणले होते, म्हणजे तुमची विचारधारा किती मराठ्यांच्या विषयी विष पेरणारी आहे हे मराठ्यांना सुद्धा माहिती, पण तुम्ही तुमचे शब्द बदलले होते मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यावं म्हणून, मराठा समाज तुमच्याविषयी टाळ्या बाजूत होता, मराठा समाज तुम्हाला मानत होता, पण जेव्हापासून तुम्ही पुन्हा आगपाखड सुरू केली की मराठ्यांविषयी, तेव्हापासून मराठ्यांना माहीत झालंय कोण राजकारणासाठी करतो कोण नाही। मी राजकारणासाठी करतोय का एकही मराठा म्हणू शकत नाही आणि एकही ओबीसी म्हणू शकत नाही, तुम्ही स्वार्थ, कारण तुमच्या डोळ्याला चष्मा लागलेला आहे, कोणी माणूस आला तरी तुम्हाला त्याच्यात राजकारणच दिसतं आणि मराठ्यांचा द्वेषच भरलेला दिसतो, तुमच्या मनात कधीच मराठ्यांविषयी माया नाही, किमान या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तरी इथून पुढं मराठ्यांच्या लेकराविषयी तुमच्या नजरात माया हो आम्ही अपेक्षा करतो, कारण आम्ही अपेक्षा आमचा भंग झालेलाच आहे, परंतु इथून पुढं तरी तुमच्या विचारात बदल होईल, मराठ्यांना तुम्ही सल्ले द्यायचं बंद करा। पण ते असं म्हटलंय की एक गोळीबाराने मनोज जनांगे पाटील हिरो झाला आणि सरकारला धमके देत आहे, मराठा तरुणांनी आता मनोज जनांगेच्या पाठी जाऊ नये तर आपला अभ्यासात वेळ झाला बाळा, तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला अभ्यास करायचा काय करायचा, अभ्यास करू करूच बारगड मोडेत आमच्या पोराची, त्या अभ्यास करणाऱ्या पोरालाच तुम्ही आरक्षणात येऊ देणार, मराठ्यांच्या पोरांच्या बुद्ध्या ठेप्यावर आहेत, त्यांना माहिती तुम्ही मराठ्यांना किती आरक्षण न मिळू देण्यासाठी प्रयत्न करतात आणि तुम्हाला मराठ्यांचे पोर मोठे होऊ नये किती राग आहे हे मराठ्यांच्या पोराला माहिती, त्याच्यामुळं तुमची आम्हाला नाही सांगायची गरज की मराठ्यांच्या पोराच्या मराठ्यांच्या पोराने कोणाच्या मागं जायचं, कारण तुम्ही मराठ्याचे किती द्वेषी आहेत हे सगळ्या मराठ्यांनाच नाही सगळ्या ओबीसींना सुद्धा माहिती, तुम्ही चालता चालता कसं बदलतात, कारण आम्ही हिरो नाही झालो, हां तुमचे शब्द नीट आठवा तुम्ही, आणखी आम्ही हिरो नाही झालो, आम्ही स्वतःला हिरोसुद्धा मानत नाहीत, म्हणूनच मराठ्यांनी आम्हाला स्वीकारले, आम्हाला मोडायचं ठरवलं होतं तुम्ही सगळ्यांनी सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा, हा तुम्ही आमच्या बाजून आवाज उठवत नव्हतात, आमच्या आया बहिणीचे डोके फोडले, आम्ही हिरो नाही झालो तुम्ही आम्हाला संपिलं होतं, आमचं आंदोलनसुद्धा तुम्हाला दोघा तिघाला मिळून संपायचं होतं, म्हणून तुम्ही ही सामूहिक कटरचिला होता आमच्यावरती मोडायचं, आम्ही हिरो नाही झालो, आम्ही आमच्या लेकरांच्या न्यायासाठी डोके फुटलेले असून आम्ही लढायचं ठरवलंय, म्हणून समाजाला आमचा समाज आमच्यासोबत आहे, हिरो होण्यासाठी नाही, हे तुमच्या भावना आहेत असले फालतू काहीतरी शब्द बोलायचे हिरो फिरो आणि लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा, मराठ्यात तुम्ही उभे हयातभर संभ्रम निर्माण नाही करू शकत, हयातभर म्हणतो आम्ही, तुमची पुढची पिढी सुद्धा तुम्ही तर सोडा हो, तुम्ही तर सोडा, पुढची पिढीही मराठ्यात संभ्रम निर्माण करू शकत नाही आता, कारण तुम्हाला पुरा मराठा समाज ओळखून चुकलेला आहे, तुम्हाला 5-6 जणाला पुरा मराठा समाज, पुरा ओबीसी समाज, पुरा धनगर बांधव, पुरा मुस्लिम बांधव, सगळ्याच सगळा दलित बांधव तुम्हाला 5-6 जणाला उकळून पेलेला आहे, तुमचा पुरा लोकांना अभ्यास केलेला आहे, तुम्ही काय चीज येत, हा त्यामुळं तुम्ही कोणाला हिरो फिरो हे सल्ले देऊन संभ्रम निर्माण करू नका आणि होऊ शकत नाही, मराठ्यांनीच काय सगळ्या जनतेने तुम्हाला ओळखलेले आहे, तुम्ही 5-6 जण काय नमुने येत, हा तुमची लोकांविषयी काय भावना आहे ही लोकांना माहिती, तुम्ही तुमच्या राजकीय स्वार्थापोटी मराठ्यांचा किती वापर केला आतापर्यंत, तुमच्या पक्षाने सुद्धा किती केला, आणखीन बी भानावर या तुम्ही, तुम्ही तुमच्या पक्षाने मराठ्यांचा किती वापर केला, तुम्ही 5-6 जणांनी किती केला आहे सगळ्याला माहिती, त्यामुळं तुम्ही काही संभ्रम निर्माण केला मराठ्यांच्या पोरांना चांगलं कळतंय कोणाच्या मागं उभं राहायचं, मराठ्यांचे पोरं तुमच्या मागं उभं राहते का, हा माया मागं नको, हा होईल तुमच्याच मनाने तुमच्या मागं राहते का, मराठ्याला अहो वंशावळीच्या नोंदी मिळाल्या असून तुम्ही 3-4 जण विरोध करता आणि मराठ्याच्या पोराला म्हणता मागं उभं राहू नका, तुमच्या मागं उभं राहते काय, तुम्ही तर शत्रू झालात आमची, शत्रू शब्द वापरतो मी तुम्हाला, तुम्ही शत्रू झालात मराठ्यांच्या पोरांचे, मराठ्यांच्या पोराचे मुर्दे पडाव वाटायला लागले तुम्हाला 5-6 जणाला, सरकारपेक्षा जास्त तुम्ही जबाबदार आहेत मराठ्यांच्या पोराचे मुर्दे पाडायला, कारण तुम्ही आम्ही आमच्या नोंदी वंशाळीच्या असतानाही तुम्ही आम्हाला ओबीसी आरक्षणात येऊ देत नाही, म्हणून सगळ्यात जास्त मुर्दे पाडायला तुम्ही जबाबदार आहे, हो ही जबाबदारी शब्द सांगतो, तुम्ही 5-6 जण आमच्या पोरांचे मुर्दे पाडायला जबाबदार आहे,
तुम्हालाच वाटतं मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होऊन मराठ्यांचे पोरं मोठे होऊ नये. आणि तुम्ही काय सल्ले देताय त्यांना, याच्या मागं उभारू नको, त्याच्या मागं उभारू नको. तुमचं तुम्ही बघा दुरण कुठं टेकलंय ती. पाटील, जसे जसे नोंदी मोठ्या प्रमाणात आढळत आहे, तर हे ओबीसी नेत्यांचे वेगवेगळे वक्तव्य येऊ लागलेले, काय मानसिकता झालेली, नोंदी वाढत आहे म्हणून आता थोडस हे झालेलं आहे त्यांच्या मनात भीती निर्माण झाली. मराठ्यांचा आणि ओबीसी बांधवांचा, धनगर बांधवांचा, दलित बांधवांचा आणि मुस्लिम बांधवांचा विचार बदललाय आमच्या नोंदी मिळाल्यापासून. त्यांना वाटतं यांचं हक्काचं हे द्यायचं, हे नेत्या फित्याचं ऐकायचं नाही म्हणून हे असं भरायला लागलेत. काही बी आता कसले शब्द सापडून आणलेले, हिरोन फिरोन, हिरोन फिरोन आहेत का? आम्ही दिसतो का हिरो सारखे? काही गहू का पाहण्याच्या कोणकडे बी? आम्ही कच्चेच मिळवून हिंडतो का? काय आम्ही धोत्र रिन करायला लागलो का? काही सांगायचं का आपलं? सामान्य लेकर आम्ही सामान्य जातीसाठी लढतो, सामान्य आमची जाती एक झाली. तुमचं तुम्हाला वाटतं होय तुमच्या म्हणण्यावर मराठी ऐकतील? तुमच्या उभ्या हव्यात आणखी पाच पिढ्या तुम्ही लावल्या ना तरी मराठी आता तुमचं ऐकूच शकत नाहीत. आता तर नाहीच, आता तर नाहीच, कारण तेवढंच एक घर होतं विरोधी पक्ष नेतं की हे मराठ्याला न्याय देऊ शकतं, आवाज उठू शकतं. ती एका जातीकडून बोलायला लागलं ना आता तिसरेच पिल्लू सोडायला लागले राजकारण नामकन तमकन याच्यासाठी आणि त्याच्यासाठी. तुम्ही नका सल्ले शिकू आम्हाला मराठ्याला, मराठी तुम्हाला थोड्या दिवसात सल्ले शिकणार आहे, थांबा जरा. तुम्हाला खूप गर्व झाला आहे असं म्हणणार?